पैसे दे मग तुझे सगळं पर्याय त्यातले अरे नाका तर त्यांना उतरा देऊ तांकाय पोट असा आणि कशा तुम्ही अशी उतरा देत झाला त्यांच्या भावना दुखावतात पहिले तुम्ही अशी त्यांना दर एक खिनात तर बच्चा पडतात आयुष्यभर फक्त त्यांचा उद्धार झाला तरी कसा केला सोगलीत त्यांना वेगळ्याच नजरेत पळता शिकवा केल्याने हे मुलगी स्वतःकडे जाता नोकरी केल्याने बोबडे आयुष्यभर अरे काळकूट बापरेची कसले त्रास त्यांच्या लोकांना मोरा आशीर्वाद दिला म्हणून आता त्यांना शिक्षणा खातीर फुडें काडपाक जाय उदरगती खातीर बरोबर तो मार्ग वेचून तांकां आदार करपाक जाय आणि त्यांच्या शरीराचे धंद्याचे कितें शरीराचो धंदो पैसे दे मरे कसले कसले पैसे पैसे जाय म्हणतो का इथं आम्ही
नाच सुद्धा करता पळय सांगा तुका किती काम करपाचें यो झाले रे माझे झोपले आता गुड चिडचिडली माझी भोग आणि भोग उठायला रे नाकारे देवा नाकारे हो जन्म कित्याक आमकां ते त्रास आनी यातना नाकारे हांवे देवा कित्याक रे भोग आनी भोग समाजात स्थान नाही असे कित्याक सरकारान तांच्या खातीर खूप कायदे केल्यात तरी पूण तांचेर बहिष्कार कित्याक घालतात तुम्ही ज्यांच्या भावना